मुळात पॉक्सो हा जो शब्द आहे त्याचा अर्थ बालकांचं लैंगिक अपराधापासून संरक्षण कायदा 2012. मुळात गोपनीयता ठेवणं हाच मुळात ह्या कायद्याचा गाभा आहे. त्याच्यावर जो अत्याचार होतो तो ओळखीच्या माणसाकडूनच होतो. मग अशावेळी समाजाचा प्रेशर मोठ्या प्रमाणावर त्या फॅमिलीवर असतो. जर 100 ठिकाणी घटना घडत असते तर त्यातल्या 10 म्हणजे मोजून 10 केसेस या पोलीस स्टेशनच्या पायरीपर्यंत येतात की तुमच्या बालकावर अन्याय झाला म्हणून जर तुम्ही शांत बसला तर तुम्ही सगळ्यात मोठा गुन्हा करता. असेल तर अन्याय सहन करणारा अन्याय सहन करत राहतो आणि अन्याय करणारा जो आहे तो अन्याय करत राहतो आणि ही साखळी चालूच राहते. त्यांना जेंडर न्यूट्रल कायदा आहे म्हणजे लिंग निरपेक्ष कायदा घडतोय. मग ह्या कायद्यात ना हा कायदा मी म्हणते की हा कायदा चाइल्ड फ्रेंडली कायदा आहे. हा बालस्नेही कायदा आहे. बऱ्याच खोट्या केसेस मध्ये पण आरोपी आज भरडला जातोय आणि हा फॅक्ट. नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साधलाय. मुलं देवघरातल्या फुलासारखी असतात असं आपण नेहमी म्हणतो, पण जेव्हा याच उमलत्या फुलांवर निष्पाप बाल पिसावर वासनेची कुऱ्हाड कोसळते तेव्हा संपूर्ण समाज सुन्न होतो. आपल्या देशात दररोज चिमुरड्यांवर होणाऱ्या अत्याचाराच्या बातम्या आपण ऐकतो, वाचतो आणि संताप व्यक्त करतो. पण नुसता संताप व्यक्त करून चालणार आहे का? अशा नराधमांना कायमची अद्दल घडवण्यासाठी आणि आपल्या लेकरांना सुरक्षित ठेवण्यासाठी आपल्या देशात कोणता कडक कायदा आहे? होय, आपण बोलतोय पॉक्सो कायद्याबद्दल. अनेकदा माहिती अभावी आपण अन्यायाविरुद्ध लढू शकत नाही. आता काळजी नाही आणि असं होणार नाही. जर तुम्ही आमचा कायद्याची भाषा हा विशेष कार्यक्रम पाहत असाल तर तुमच्या मनातल्या प्रत्येक भीतीला उत्तर देण्यासाठी आणि कायद्याची ढाल तुमच्या हातात देण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत कायदेतज्ञ आणि वकील ॲडव्होकेट प्रणिता कोटकर-राव, ज्यांना तुम्ही सारेच कोकणची अँकर ॲडव्होकेट प्रणिता म्हणून देखील ओळखता. सामाजिक प्रश्नांवर सडेतोड भाष्य करणं असो, बाल हक्क किंवा त्यांच्या सुरक्षेसाठी काम यात त्या नेहमीच पुढे असतात. पॉलिटिकल सायन्समध्ये पदवी घेतल्यानंतर कायद्याचं 5 वर्षांचं LLB पूर्ण केलं आणि पुढे क्रिमिनॉलॉजी म्हणजेच गुन्हेशास्त्रात मास्टर्स पदवी मिळून कायद्याच्या सखोल अभ्यासाचा त्यांनी पाया रचलाय. गेल्या 5 वर्षांपासून वकिली क्षेत्रात त्या कार्यरत असताना त्यांनी त्यांच्या ज्येष्ठ वकिलांच्या मार्गदर्शनाखाली अत्यंत गुंतागुंतीच्या आणि संवेदनशील अशा पॉक्सोच्या केसेस यशस्वीरित्या हाताळल्या. नमस्कार मॅडम, तुमचं विशेष स्वागत या कार्यक्रमामध्ये. आज आपण बोलतोय ते अर्थात पॉक्सो या अत्यंत महत्त्वाच्या कायद्याबद्दल आणि आपल्या एपिसोडची सुरुवात मुळात या कायद्यापासून होतीये. नेमका हा कायदा म्हणजे काय आणि या कायदा कधी अस्तित्वात आला याबद्दल काय सांगाल? येस, सर्वप्रथम धन्यवाद जुईली आणि सर्व प्रेक्षकांना देखील सस्नेह नमस्कार. आपण मुळातच ह्या एपिसोडची सुरुवात ह्या अत्यंत संवेदनशील विषयाने करतोय. मला एक सांगायला आवडेल जुईली की मला बऱ्याच शाळांमध्ये असेल, बऱ्याच आपलं जिल्हा महिला बालविकास विभाग आहे, त्या विभागामार्फत अंगणवाडी सेविका, आशा सेविका किंवा पोलीस पाटील असतील तर त्यांना मार्गदर्शनासाठी मला बोलावलं जातं, त्यांच्या कार्यशाळांसाठी मला बोलावलं जातं. आणि तिथे गेल्यावर एक गोष्ट गांभीर्याने जाणवते की मुळात पॉक्सो कायदा लोकांपर्यंत पोहोचलेलाच नाहीये. त्यामुळे काय होतंय ना, अत्याचार होत आहेत पण ते दाबले जात आहेत. मुळात जर आपल्या हातात काय शस्त्र आहे हेच लोकांना माहिती नसेल तर अन्याय सहन करणारा अन्याय सहन करत राहतो आणि अन्याय करणारा जो आहे तो अन्याय करत राहतो आणि ही साखळी चालूच राहते. तर मला सर्वप्रथम तुमचे आभार मानायचे आहेत की आपण कायद्याची भाषा या आपल्या सिरीजची सुरुवात या पहिल्या एपिसोडने पॉक्सो ऍक्ट अंतर्गत करतोय. तुझा पहिल्याच प्रश्नाकडे मी येते. तू विचारलंस पॉक्सो म्हणजे काय. मुळात पॉक्सो हा जो शब्द आहे त्याचा अर्थ प्रोटेक्शन ऑफ चिल्ड्रन फ्रॉम सेक्शुअल ऑफेन्सेस ऍक्ट 2012 म्हणजेच बालकांचं लैंगिक अपराधापासून संरक्षण कायदा 2012. हा कायदा 14 नोव्हेंबर 2012 रोजी आला. तर 14 नोव्हेंबरला बालदिन असतो, चिल्ड्रन्स डे. त्या दिवशी हा कायदा लागू करण्यात आला आणि ह्या कायद्याचं जे मुख्य उद्देश आहे ते हेच आहे की बालकांवर जे लैंगिक शोषण होतंय किंवा बालकांवरील जे लैंगिक अपराध होत आहेत त्यांना रोखणं आणि गुन्हेगार जे आहेत त्यांना कडक दंड करणं, त्यांना कडक शिक्षा करणं ह्या कायद्यामागचा उद्देश आहे. बरोबर. पण या कायद्यानुसार बालक म्हणून कोणाला ओळखलं जातं? कारण याबद्दल सुद्धा बरेच गैरसमज आहेत आपल्याकडे. येस येस, बालक म्हणजे 18 वर्षापेक्षा कमी वयाची व्यक्ती. आणि ह्या कायद्याची खास अशी खासियत आहे ती म्हणजे हा कायदा ना जेंडर न्यूट्रल कायदा आहे म्हणजे लिंग निरपेक्ष कायदा.
ज्यामध्ये ती 18 वर्षाखालील व्यक्ती ही मुलगा असो किंवा मुलगी तिला ह्या कायद्याअंतर्गत संरक्षण दिलं जातं. अच्छा. पण जेव्हा तुम्ही या कायद्याचा अभ्यास करता त्यामध्ये नेमक्या कोणकोणत्या गुन्ह्यांचा यामध्ये समावेश असतो आणि तो कशा पद्धतीनं या सगळ्या गुन्ह्यांवर वचक ठेवण्याचं काम करतो? अत्यंत महत्वाचा विषय मला तू विचारलास. कारण काय आहे ना, लोकांना मी मगाशीच म्हटलं, लोकांना माहीतच नाहीये की आपल्यासोबत काहीतरी चुकीचं घडतंय. मग ह्या कायद्यात ना, हा कायदा मी म्हणते की हा कायदा चाइल्ड फ्रेंडली कायदा आहे, हा बालस्नेही कायदा आहे. त्यामुळे बालकाला सेंटर धरून पूर्ण तरतुदी बनवल्या गेलेल्या आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे एखादं लहान मूल आहे त्याला चुकीचे अश्लील शब्द वापरणं किंवा त्याला अश्लील हावभाव करणं, खाणाखुणा करणं किंवा स्वतःचे प्रायव्हेट पार्ट्स त्याला दाखवणं, त्याला हात लावायला सांगणं किंवा त्या मुलाच्या प्रायव्हेट पार्ट्सना स्पर्श करणं, चुकीच्या भावनेने वासनेने स्पर्श करणं किंवा त्या मुलासोबत गैरकृत्य करणं किंवा त्या मुलासोबत लैंगिक अत्याचार त्याच्या शरीरावर करणं, त्याचा पाठलाग करणं, म्हणजे अगदी बेसिक म्हणजे ए पासून झेड पर्यंत प्रत्येक जी काही गोष्ट आहे ती ह्या कायद्याअंतर्गत गुन्हा म्हणून दर्शवलेली आहे. आणि त्यानुसारच मग त्याच्या ग्रीव्हियन्सनुसार, त्याच्या गांभीर्यानुसार यात शिक्षा देखील आहेत. पण ती शिक्षा किती वर्षाची अंतर्गत गुन्हेगारांना मिळते आणि या शिक्षेची कशा पद्धतीनं अंमलबजावणी आपल्याकडे केली जाते? ओके, आता मी म्हटलं तसं ह्या कायद्यात जे गुन्हे आहेत त्या गुन्ह्याची जशी तीव्रता वाढते तसं शिक्षेचं जे काही प्रमाण आहे ते वाढत जातं. या कायद्यात मिनिमम म्हणजे कमीत कमी जी शिक्षा आहे ती 3 वर्ष आहे आणि जास्तीत जास्त फाशीची शिक्षा म्हणजे मृत्यूदंडापर्यंतची शिक्षा ह्या कायद्यात दिलेली आहे. पण असे काही आपण उदाहरणं सांगू शकतो का की अमुक गोष्टींसाठी किंवा अमुक गुन्ह्यांसाठी यामध्ये एवढ्या वर्षांची शिक्षा दिली गेलेली आहे आणि सिंधुदुर्गात अशा कुठल्या घटना घडलेल्या आहेत का, त्याचा आपण संदर्भ देऊ शकतो का कडक शिक्षा म्हणून केल्यामुळे? हो, आतापर्यंत आपण बघितलं तर पॉक्सो केसमध्ये 20 वर्षापर्यंतची शिक्षा म्हणजे मी माझ्या प्रॅक्टिसमध्ये बघितलेली आहे की 20 वर्षापर्यंतची शिक्षा मेहरबान कोर्टाने सुनावलेली आहे. बरोबर. पण असं कायमच म्हटलं जातं की इतर कायद्यांपेक्षा हा कायदा पूर्णपणे वेगळा आहे, कडक आहे मुळात आधी. पण मग याची वैशिष्ट्य कशी असतात आणि कशी त्याची अंमलबजावणी केली जाते? म्हणजे शिक्षा सुनावताना कुठल्या त्यामध्ये खास खाळग्यांचा विचार करून ती शिक्षा त्याला दिली जाते आणि ही वैशिष्ट्य आपल्याला या कायद्याची कशा पद्धतीने सांगता येते? तू स्वतःच म्हटलंस तसं की हा कायदा इतर कायद्यांपेक्षा खूप वेगळा आहे, खूप कडक आहे. कारण मुळात बालक हे ह्या कायद्याचं सेंटर ऑफ अट्रॅक्शन आहे. का? कारण त्याला धरून सगळ्या तरतुदी ह्या कायद्यात केलेल्या आहेत आणि हा खास कायदा पारित करावा लागला का, तर ह्या पूर्वी बालकांसाठी कुठला खास कायदा नव्हता किंवा बालकांसाठी सेपरेट अशी काही तरतूद केलेली गेली नव्हती. मग ह्या कायद्याची वैशिष्ट्य बघायला गेली तर सगळ्यात पहिलं म्हणजे मी अगदी प्रोसिजर पासून सांगते. इतर कायद्यांमध्ये काय असं सांग, पनिशमेंट असते, हे केलं तर ही पनिशमेंट. पण हा कायदा लॉ सांगतो, हा कायदा प्रोसिजर सांगतो, ह्या कायद्यात कॉम्पेन्सेशन काय असू शकतं ते आहे आणि ह्या कायद्यात पनिशमेंट पण आहे. म्हणजे हा सर्वतोपरी योग्य असा हा कायदा बालकांसाठी आपल्या भारत सरकारने आणला. त्याच्यामधलं पहिलं म्हणजे सुरुवातच सांगते, एखाद्या घरात अशी कुठलीही जर घटना घडली आणि त्यांनी जर का पोलीस स्टेशनला कळवलं तर पोलीस स्वतः त्यांच्या घरी येतात. जेव्हा ते घरी येतात तेव्हा ते युनिफॉर्म मध्ये येत नाहीत, सिव्हिल ड्रेसमध्ये येतात. एस्पेशली जर विक्टीम ही मुलगी असेल तर महिला पोलीस अधिकारी जी असते ती येऊन त्या मुलीचा जबाब घेते. त्यानंतर त्या मुलीचं जर समजा मेडिकल करायचं असेल, मेडिकल एक्झामिनेशन करायचं असेल तर तिथे देखील महिला जी डॉक्टर असते ती म्हणजे वैद्यकीय अधिकारी जे असतात ते डॉक्टर महिला असावी असं देखील ह्या कायद्यात दिलेलं आहे. दुसरं अत्यंत महत्वाचं वैशिष्ट्य ह्या कायद्याचं आहे ते म्हणजे ओळख गुप्त ठेवणे. कधीच विक्टीमची जी फॅमिली आहे, विक्टीम स्वतः, विक्टीमची फॅमिली, त्यांचं नाव, गाव, पत्ता किंवा शाळेचं नाव किंवा त्या व्यक्तींचा फोटो कधीच कुठेही डिस्क्लोज केला जात नाही. पूर्णपणे त्या फॅमिलीची प्रायव्हसी मेंटेन केली जाते. इव्हन कोर्टमध्ये देखील त्या विक्टीमचं नाव कुठे घेतलं जात नाही. इव्हन जेव्हा कोर्ट मध्ये अशा केसेस फाईल होतात तेव्हा तपासी अधिकारी जे असतात, जे इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर असतात, त्यांनी लवकरात लवकर तपास काम करून चार्जशीट फाईल करणं गरजेचं असतं. कोर्टमध्ये देखील 1 वर्षाच्या आत निकाल लागणं गरजेचं असतं. कारण ह्या कायद्याअंतर्गत फास्ट ट्रॅक कोर्ट, स्पीडी ट्रायल
ही एक कन्सेप्ट आणली गेली आणि त्यासाठी स्पेशल कोर्ट्स अपॉइंट केले जातात, ज्या स्पेशल कोर्ट्समध्ये ह्या पॉक्सोच्या केसेस चालतात. इव्हन ह्या केसेस ज्या चालतात ना त्या इन कॅमेरा प्रोसिडिंग मध्ये चालतात. म्हणजे आता तुला माहिती असेल हो, की बऱ्याच केसेसमध्ये म्हणजे जेव्हा कुठली म्हणजे अगदी रेप, अगदी 302 ची जर केस असेल, म्हणजे मर्डरची केस असेल किंवा चोरीची केस असेल, तर ती केस चालू असताना, विटनेस चालू असताना इतर सगळे वकील मागे बसलेले असतात, पक्षकार बसलेले असतात, म्हणजे कोर्टरूम पूर्ण भरलेलं असतं. पण पॉक्सो केसमध्ये तसं नसतं. पॉक्सो केसमध्ये इन कॅमेरा सिस्टीम प्रोसिडिंग चालते. आता इन कॅमेरा म्हणजे तिथे कॅमेरा वगैरे असं काही नाही, म्हणजे बऱ्याच जणांचा हा गैरसमज आहे. तर इन कॅमेरा प्रोसिडिंग म्हणजे काय, तिथे मेहरबान कोर्ट म्हणजे जज साहेब असतात, आरोपीचे वकील असतात, सरकारी वकील असतात आणि जो कोणी विटनेस, समजा विक्टीम आली आहे साक्ष द्यायला तर ती असते. त्या कोर्टरूम मध्ये आरोपी पण असतो, पण तो आरोपी दिसत नाही, कारण त्याला एक स्पेशल अशी रूम असते ज्याच्यामध्ये त्याला बाहेरचं दिसत असतं, बाहेरचं ऐकू येत असतं, कारण तो त्याचा अधिकार आहे की आपली केस काय चालली आहे हे ऐकण्याचा. पण विक्टीमवर किंवा एखाद्या विटनेसवर बर्डन येऊ नये म्हणून इन कॅमेरा प्रोसिडिंग ही खास कन्सेप्ट ह्या आपल्या पॉक्सो कायद्यामध्ये आणली गेली. आणि मी म्हटलं तसं स्पीडी ट्रायल असते, त्यामुळे मला असं वाटतं ह्या कायद्याला कसं योग्य आणि व्यवस्थित बनवलं जावं त्यासाठी जेवढी वैशिष्ट्य ह्यामध्ये घातली गेली ती व्यवस्थित प्रकारे ह्यामध्ये मांडलेली आहेत, म्हणजे इंटरप्रिट केलेली आहेत. म्हणजे सगळ्यात महत्वाचा या कायद्याचा फायदा असा आहे की गोपनीयता राखली जाते, जेणेकरून त्या व्यक्तीच्या किंवा पीडितेच्या भविष्यावर त्याचा कुठलाही परिणाम होऊ नये. जसं ते कोर्टमध्ये काळजी घेतली जाते तसंच बातम्यांमध्ये किंवा मीडियामध्ये जेव्हा अशा बातम्या येतात तेव्हा सुद्धा त्याची विशेष काळजी घेतली जाते किंवा त्यासाठी तरतूद केली जाते. हे आपण त्याचं वैशिष्ट्य म्हणू शकतो. पण हे बोलत असताना अनेकदा आपण बघतो की याबद्दल फार माहितीच नाहीये, म्हणजे बेसिकच माहिती नाहीये आपल्याला, असं म्हटलं तरी चुकीचं होणार नाही. समजा आता एखाद्या मुलीसोबत अनुचित प्रकार घडलाय, पण त्याची तक्रार द्यावी कुठे, कोणाकडे करावी याबद्दलच माहिती नसते. त्यानंतर ज्या पुढच्या घटना असतात किंवा जे काही परिणाम असतात त्याची म्हणजे आपल्याला माहिती असतं की त्याचे परिणाम काय होणार आहेत, पण बेसिकच माहिती नसल्यामुळे, त्याची तक्रारच कुठे द्यावी हे माहिती नसल्यामुळे पीडिता किंवा जे काही म्हणजे ज्याच्यासोबत तो प्रकार घडलाय तो तिथपर्यंत म्हणजे त्या कायद्यापर्यंत पोहोचूच शकत नाहीये. त्यामुळे गुन्हेगार खरं तर मोकाट फिरतात. मग अशा वेळी ती तक्रार कुठे करावी आणि कोणाकडे करावी, आणि सिंधुदुर्गात त्यासाठी अशा कुठल्या ठिकाणं आहेत तिथं त्या व्यक्तींनी जावं, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? मला असं वाटतं जुईली, तू प्रत्येक प्रेक्षकाच्या मनातला हा प्रश्न विचारलेला आहे. तर मी सगळ्या प्रेक्षकांना आवर्जून सांगेन की अशी कुठेही घटना जर का घडली तर तुम्ही थेट पोलीस स्टेशन गाठू शकता आपल्या जिल्ह्याचं. तिथे विशेष बाल कल्याण अधिकारी असतात, म्हणजे ते पोलीस अधिकारी असतात पण स्पेशली हे ह्यासाठी अपॉइंट केलेले असतात. तुम्ही त्यांच्याकडे जाऊन त्यांच्याकडे संपर्क साधून तुमची तक्रार देऊ शकता. तसेच अत्यंत महत्त्वाचं म्हणजे तुम्ही घर बसल्या आपला चाइल्ड हेल्पलाईन नंबर आहे, प्रत्येकाने नोट डाऊन करून घ्यावा, 1098 1098 या नंबरवर तुम्ही टोल फ्री क्रमांक आहे हा, या नंबरवर तुम्ही कॉल करून तुमची माहिती देऊ शकता. त्यानंतर लगेचच ते ऍक्शन घेऊ शकतात. आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजे बाल हक्क संरक्षण आयोग देखील आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे. तुम्ही त्यांच्याशी देखील ऑनलाईन ऑफलाईन पद्धतीने संपर्क साधू शकता आणि तिथे देखील तुमची तक्रार नोंदवू शकता. पण प्रणिता, आता तुम्ही जसं वेळोवेळी उल्लेख केलाय की यामध्ये गोपनीयता बाळगली जाते, पण आपण आपल्याकडे बघतो की लोकांमध्ये एक भीती असते, समाजात बदनामी होईल याची भीती असते. आणि हा सगळा प्रेशर, अर्थात जर ती मुलगी असेल विशेषतः, तर तिच्यासाठी आणि त्या कुटुंबियांसाठी हा प्रसंगच मुळात जीवघेणा पण म्हणू शकतो, किंवा शारीरिक तर असतोच, म्हणजे वाईट प्रसंग असतोच, पण तेवढाच तो मानसिक परिणाम करणारा सुद्धा असतो. मग अशा वेळी कायदा या मुलींना कसं संरक्षित करण्यासाठी प्रयत्न करतो आणि यावर कायदा काय सांगतो? जुईली, हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न विचारलास. कारण मी तर म्हणेन जर 100 ठिकाणी घटना घडत असतील तर त्यातल्या 10 म्हणजे मोजून 10 केसेस ह्या पोलीस स्टेशनच्या पायरीपर्यंत येतात. आणि तिथे पण पोलीस स्टेशनच्या पायरीपर्यंत येऊन कोर्टाच्या पायरीपर्यंत पोहोचतात. अशा मोजून 10च असतील असं मला माझ्या अभ्यासाप्रमाणे वाटतं. म्हणजे एवढं वाईट आहे. हे का होतंय माहितीये? कारण अत्याचार करणारा हा नातेवाईकांपैकीच मोस्टली असतो. मोस्टली पॉक्सो. कारण काय होतं, लहान बाळ आपण अनोळखी व्यक्तींच्या ताब्यात क्वचित देतो. बरोबर. ते आपल्या ओळखीच्याच माणसांच्या ताब्यात असतं. मग अशा वेळी
त्याच्यावर जो अत्याचार होतो तो ओळखीच्या माणसाकडूनच होतो. मग अशा वेळी समाजाचा प्रेशर मोठ्या प्रमाणावर त्या फॅमिलीवर असतो. पण मला एक महत्वाचं म्हणजे खूप म्हणजे थोडंसं कडक शब्दात सांगायला आवडेल की तुमच्या बालकावर अन्याय झाला म्हणून जर तुम्ही शांत बसला तर तुम्ही सगळ्यात मोठा गुन्हा करताय. बरोबर. किंवा त्या बालकाने जर आपल्या शिक्षकाशी ही गोष्ट शेअर केली किंवा त्या मुलीचे आई वडील एखाद्या डॉक्टरकडे घेऊन गेले आणि तिकडे ती गोष्ट डिस्क्लोज झाली त्या डॉक्टरला आणि तरीही त्या शिक्षकाने त्या डॉक्टरने किंवा एखाद्या नातेवाईकाने शेजार पाजारच्याने ही गोष्ट माहिती असून लपवली तर तो खूप मोठा गुन्हा आहे. बरोबर. स्पेसिफिक पॉक्सो कायद्याअंतर्गत कलम 19 दिलेलं आहे. त्यानुसार जर का पॉक्सो विषयासंदर्भात म्हणजे एखाद्या मुलीवर किंवा एखाद्या मुलावर जर का अत्याचार झालेत किंवा काहीतरी त्याच्यासोबत वाईट प्रकार घडलाय जो पॉक्सो कायद्याअंतर्गत मोडतो तो जर का लपवला तर कलम 21 अंतर्गत त्या व्यक्तीला शिक्षा आहे. त्यावर कारवाई केली जाऊ शकते. त्यामुळे मला असं वाटतं कोणीही म्हणजे अत्यंत पालकांनी शेजार पाजारच्या कोणीही गोष्ट समजली की थेट पोलीस स्टेशन गाठणं आणि त्याबद्दल आवाज उठवणं फार फार गरजेचं आहे. आता तुम्ही जसा उल्लेख केलाय की जो अन्याय करतो किंवा हे अत्याचार करतो तो गुन्हेगार आहेच, पण ज्याला त्या गोष्टी माहिती आहेत की हा गुन्हा घडलाय तरी सुद्धा ते लपवलं गेलं तरी तो गुन्हेगार ठरू शकतो किंवा त्याला सुद्धा शिक्षा होण्याची शक्यता असते या सगळ्या प्रकारांमध्ये. हे फार महत्त्वाचं आहे आणि याबाबतची जनजागृती लोकांमध्ये असणं फार गरजेचं आहे. आणि तुम्ही आता जसा उल्लेख केलाय की फक्त 10 केसेस याची नोंद होतीये, मग आपण विचार करू शकतो ज्यांची नोंद झालेलीच नाही अशा किती केसेस आपल्या आजूबाजूला घडत असतील. त्याची तीव्रता आणि गंभीरता समजणं फार गरजेचं आहे. अशा वेळी मी आता पुढच्या प्रश्नाकडे येते. तुम्ही जसा उल्लेख केलाय की त्या पीडितेची ओळख उघड न करणं हे पण तेवढंच गरजेचं असतं. कारण मी जसं मगाशी सुद्धा उल्लेख केलाय तो शारीरिक अत्याचार असतो पण त्यासुद्धा पेक्षा मोठा आघात हा मानसिकतेवर होत असतो. आणि ही मुलं असतात, लहान असतात, नुकतीच ही उमलतात, फुलतात आणि अशा वेळी जेव्हा त्यांच्यासोबत आघात होतो किंवा आपण ट्रॉमा म्हणतो तर जर झाला तर त्याची भीषणता ही संपूर्ण आयुष्यभर ती मुलं झेलत असतात. मग अशा वेळी ओळख न करण्याबाबत कायद्यात नेमक्या काय तरतुदी आहेत आणि वकील म्हणून तुमच्याकडे जेव्हा अशा केसेस येतात तेव्हा तुम्ही विशेषतः त्याची काय काळजी घेता? मुळात पॉक्सो केसेस जर का बघितलं तर खूप सेन्सिटिव्ह केसेस असतात. कारण त्यामध्ये प्रत्येक गोष्ट मला असं वाटतं आम्हाला विचारपूर्वक हाताळावी लागते. कारण मुळात गोपनीयता ठेवणं हाच मुळात ह्या कायद्याचा गाभा आहे. आणि त्यामुळेच बरेच जण हिम्मत करू शकतात की ते पोलीस स्टेशन पर्यंत येतात, कोर्टापर्यंत येतात ह्या सगळ्या गोष्टीची. त्यामुळे ह्या ज्या केसेस आहेत त्या मला खूप सेन्सिटिव्हली हँडल कराव्या लागतात. जेव्हा आरोपीचे वकील म्हणून काम करायचं असतं तेव्हा आरोपीच्या बाजूने म्हणजे कधी कधी काय असतं ना खोट्या केसेस पण दाखल केल्या जातात. मग त्याही बाजूने व्यवस्थित विचार करावा लागतो आरोपीच्या वकिलांना. जेव्हा विक्टीमच्या बाजूने लढायचं असतं तेव्हा अगदी बारकाई म्हणजे कुठलाही पुरावा द्यायचा राहून जाऊ नये की ज्याच्यामुळे आरोपीला कुठेतरी सूट मिळेल ह्यासाठी प्रयत्न करावे लागतात. म्हणजे प्रत्येक बाजू ही कशी बॅलन्स राहील ह्यासाठी तो जो वकील असतो तो प्रयत्न करतो. आता वकिलांचाच उल्लेख आला म्हणून, पण जेव्हा पीडितांबरोबर किंवा त्या मुलीबरोबर एखादी घटना घडली, मुलाबरोबर घडली आहे, कुटुंबीय नंतर त्यामध्ये इन्व्हॉल्व होतात, पण अशा वेळी त्या कुटुंबाला स्वतःचा वकील द्यावा लागतो का की सरकार त्या मुलींच्या बाजूनं किंवा विक्टिमच्या बाजूनं ह्या सगळ्या केसेस लढते? याबद्दल काय सांगाल? तुम्ही जेव्हा पोलीस स्टेशनला जाता तेव्हा पोलीस स्टेशनला गेल्यानंतर तुमची जी काही केस असते त्यासाठी सरकारी वकील म्हणजे पब्लिक प्रॉसिक्युटर हा नेमला जातो. पण मोस्टली पालकांना असं कधी कधी वाटतं जुईली की आपला स्वतःचा एक वकील असावा. विक्टिमची बाजूने पण असं असतं की आपला स्वतःचा एक वकील असावा. मग बऱ्याच केसेसमध्ये स्पेशल पब्लिक प्रॉसिक्युटर पण गव्हर्नमेंट थ्रू अपॉइंट केला जातो जर विक्टिमच्या फॅमिलीने तसा अर्ज केला तर. दुसरी गोष्ट विक्टिमची फॅमिली स्वतःचा वकील वेगळा अपॉइंट करू शकते. तिसरी गोष्ट ते विधी सेवा प्राधिकरणकडे पण जाऊ शकतात जिथे त्यांना मोफत वकिलाची अपॉइंटमेंट करून मिळू शकते त्यांच्या स्पेसिफिक केससाठी. सो मला असं वाटतं की प्रत्येकाच्या मनात जो गैरसमज आहे की
कोर्ट कचेरीत पडलं म्हणजे मूल कुठेतरी सफर होईल, आपण फॅमिली सफर होऊ, कारण बरोबर. कोर्टाच्या तारखांवर तारखा पडतात किंवा खूप आपल्याला ह्या गोष्टीमध्ये म्हणजे आपलं आयुष्य निघून जाईल, ह्या लहान मुलीचं बदनामी होईल, हे जे काही विचार आहे ते थोडेसे ना बाजूला करावे समाजाने, असं मला विनंती करावीशी वाटते. कारण मुळातच एक गोष्ट सांगते, जेव्हा आपण कंप्लेंट फाईल करतो, त्या कंप्लेंट फाईल केल्यानंतर स्पॉट पंचनामा, जप्ती पंचनामा, मेडिकल रिपोर्ट्स ह्यासाठी फक्त आपल्याला वेळ द्यावा लागतो. त्यानंतर तुम्हाला कोर्टाच्या चक्रा माराव्या लागत नाहीत, कारण कोर्ट केस सुरू होते. जेव्हा साक्षी समन्स तुम्हाला येतं, बाबा तुम्हाला साक्ष द्यायची आहे, तेव्हा तुम्हाला 1 तारीख कोर्टात यावी लागते, तुमची साक्ष द्यावी लागते, तुम्ही परत घरी जाता. बरोबर. त्यामुळे जे विचार आहेत ना लोकांच्या मनात, की म्हणजे कोर्ट कचेरीमुळे कुठेतरी माझ्या मुलीचं आयुष्य किंवा माझ्या मुलाचं आयुष्य फुकट जाईल, आमच्या समाजात आमची बदनामी होईल, तसं होतच नाही. मुळात तुमचं नावच कुठे येत नाही, त्यामुळे बदनामी होण्याचा प्रश्नच येत नाही. म्हणून हा पॉक्सो कायदा खास आपल्या भारत सरकारने पारित केलेला आहे. अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी खरं तर या अशा गोष्टींमुळे किंवा या सुविधेमुळे खरं तर ही पीडिता आपली केस दाखल करेल आणि त्यासाठी अन्यायाविरुद्ध लढेल आणि त्यासाठी हा कायदा अतिशय महत्त्वाचा ठरतो. पण आता आपण अशा सुद्धा केसेस बघतो, जेव्हा आम्ही बातम्यांमधून सुद्धा अशा केसेस देत असतो की प्रेमसंबंध आहेत मुला-मुलींचे, ते एकत्र आहेत, संमतीनं काही गोष्टी त्यांच्यात घडत असतात किंवा आपण म्हणतो की शारीरिक संबंध येतात, पण त्यानंतर आपण बघतो की पॉक्सो अंतर्गत त्या संबंधितांवर गुन्हे सुद्धा दाखल होतात आणि ती आव्हानं असतात. जशी ती आव्हानं त्या कुटुंबियांसमोर सुद्धा उभी राहतात अर्थात, तशीच ती वकील म्हणून तुमच्या समोर सुद्धा राहत असतील. तर या सगळ्या आव्हानांकडे तुम्ही कसं बघता आणि त्याची काळजी तुम्हाला कशी घ्यावी लागते, अगदी कोर्टमध्ये सुद्धा त्या संदर्भातले पुरावे देताना सुद्धा आणि ह्या गोष्टी सिद्ध करताना सुद्धा? मी तर म्हणेन की हा जो पॉक्सो कायदा आहे, ह्या पॉक्सो कायद्याअंतर्गत जेवढ्या तरतुदी दिलेल्या आहेत त्याला जर का आपण थोडं अनुसरून बघायला गेलं ह्या तुझ्या प्रश्नाकडे, तर मला असं वाटतं की म्हणजे आपल्या भारतातील कायद्यानुसार ना जे एज ऑफ कन्सेंट आहे, म्हणजेच संमतीचं जे वय आहे ते 18 वर्ष आहे. त्यामुळे 16-17 वर्षाच्या मुला-मुलींमध्ये जरी शारीरिक संबंध प्रेम संबंधातून आले असतील तरीही तो पॉक्सो कायद्याअंतर्गत बलात्कारच आहे. हा एक महत्वाचा फॅक्ट आहे आणि त्यामुळे ना बरेच तरुण मुलं सफर होतात. आणि ऍक्च्युली ना ह्या विषयासंदर्भात आपल्या संसदेत पण असे बऱ्याच तज्ञांनी मतं मांडलेली आहेत की हे जे एज ऑफ म्हणजे कन्सेंटचं जे एज आहे ते थोडं कमी करायला हवं, कारण आजकालची मुलं खूप कमी वयात सगळं काही समजायला लागलेलं असतं. मग थोडं कमी व्हायला हवं, चर्चा चालू आहे, अजून त्याच्यावर फेरविचार चालू आहेत, पण भविष्यात कदाचित हे वय कमी होऊ शकतं. पण हा फॅक्ट आहे की मुलं प्रेमात पडतात, प्रेमात पडल्यावर त्यांच्या शारीरिक संबंध येतात आणि शारीरिक संबंध हे जर मी तर म्हणते वकील म्हणून की जर 16-17 वय आहे आणि जर ते शारीरिक संबंध आले तर तो पॉक्सो कायद्याअंतर्गत बलात्कारच आहे. तुम्ही भलेही त्याला प्रेम म्हणा किंवा कन्सेंटने झालं असं म्हणा, पण तो कायद्याअंतर्गत सध्या तरी बलात्कार आहे, कारण आपल्या भारतात कायद्यानुसार वय 18 वर्ष संमतीचं, म्हणजे जी प्रॉपर संमती एखादा बालक किंवा एखादं भारतातील नागरिक संमतीची देऊ शकतो की हो माझी संमती आहे हे गोष्ट करण्यासाठी, ती 18 वर्ष आहे. थोडक्यात कायदा संज्ञान तेव्हाच म्हणतं जेव्हा ती मुलगी किंवा मुलगा हा 18 वर्ष पूर्ण झालेला असेल. जर तसं घडलेलं नसेल तर तो बलात्कारच म्हणून येणार आणि त्यावर पॉक्सो दाखलच होणार आहे. पण हे जेव्हा केलं जातं तेव्हा आणखीन सुद्धा अशा घटना होतात की वैयक्तिक वाद असतात, मालमत्तेचे वाद असतात आणि त्यामध्ये सुद्धा कधी कधी खोट्या केसेस दाखल केले जातात. मग अशा वेळी निष्पापांचं काय? केस तर खोट्या आहेत पण गुन्हा तर दाखल होतो आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर कोर्ट कचेऱ्या, त्याच्या फेऱ्या, वकिलांची फी, हे अर्थातच जर तो सर्वसामान्य घरातला असेल तर त्याला ते परवडणारच नसतं, शिवाय बदनामी होते ती वेगळी. मग अशा वेळी कायद्यात काय तरतूद आहे? म्हणजे खूप सेन्सिटिव्ह आणि प्रत्येक म्हणजे जे आरोपीचे आता पालक जर समजा कोण बघत असतील तर त्यांच्या मनातला हा प्रश्न आहे. बरोबर, कारण ही प्रत्येकाच्या मनातली चीड आहे. कारण कसं आहे ना जुईली, प्रत्येक नाण्याच्या 2 बाजू असतात आणि त्या दोन्ही बाजू कोर्ट बघतं. बरोबर. मला एवढंच म्हणायचं आहे की जेव्हा मालमत्तेच्या वादातून किंवा वैयक्तिक काही द्वेषातून जेव्हा अशा पॉक्सो केसेस केल्या जातात, खरं तर चूक आहे
कारण तुम्ही लहान मुलाला बळी पाडताय ह्या गोष्टीसाठी. पण मेहरबान कोर्ट असेल किंवा आरोपीचे वकील असतील, हे सगळ्या पुराव्यांची काटेकोरपणे शहानिशा करतं. म्हणजे कॉल डिटेल्स असतील, टॉवर लोकेशन्स असतील, मेडिकल रिपोर्ट्स असतील, त्यांचं काही जुनं चॅट्स असतील, फोटोज असतील, मग हे जे काही प्रकार आहेत हे पुराव्यांमध्ये मोडतात आणि ते एव्हिडन्स मेहरबान कोर्टासमोर मांडला जातो. मेहरबान कोर्टमध्ये आरोपीची पार्श्वभूमी किंवा त्यांचे प्रेमसंबंध, त्यांच्यासमोर आलेले जे काही पुरावे आहेत त्याचा व्यवस्थित अभ्यास करूनच निर्णय घेतं. त्यामुळे अशा केसमध्ये जर म्हणजे चुकीच्या पद्धतीने जर अडकवलं गेलं असेल खोडसाळपणे एखाद्या आरोपीला, तर तो निर्दोष मुक्त होतो. पण तशा प्रकारचे पुरावे मेहरबान कोर्टासमोर येणं गरजेचं असतं. म्हणजे हा पण तेवढाच मोठा फॅक्ट आहे. पण मी तर अशा लोकांना विनंती करते की अशा खोट्या केसेस करू नका. कारण तो जो मुलगा आहे त्याचं अख्खं आयुष्य त्या जेलमध्ये जातं त्याने न केलेल्या गुन्ह्यासाठी, आणि त्याच्या आयुष्यासोबत त्याची फॅमिलीचं पण आयुष्य पूर्ण भरडलं जातं. त्याच्या फॅमिलीवर एवढे ॲलिगेशन्स होतात समाजाकडनं. समाजात जेव्हा ती फॅमिली एखाद्या मंदिरात जरी जाते तेव्हा देखील त्या फॅमिलीकडे अगदी म्हणजे गुन्हेगारीच्या दृष्टीने बघितलं जातं. आणि मी महत्वाची कन्सेप्ट तुमच्या प्रत्येकाच्या मनातली क्लिअर करते. तो आरोपी आहे, त्याच्यावर आरोप आहेत म्हणून तो आरोपी आहे. जेव्हा मेहरबान कोर्ट त्याला शिक्षा करेल तेव्हा तो गुन्हेगार होतो. का? तर त्याच्यावरची त्याला जी शिक्षा दिलेली आहे ती त्याच्यावरचे गुन्हे सिद्ध होतात म्हणून तो गुन्हेगार होतो. पण सध्या तो आरोपी आहे ना, सध्या तो भलेही जेलमध्ये असेल किंवा जामिनावर मुक्त असेल, पण तो आरोपी आहे, त्याच्यावर आरोप आहेत, सिद्ध झाले नाहीयेत. त्यामुळे जी चुकीची वागणूक कधी कधी दिली जाते, म्हणजे मला जर कदाचित मी आता ह्या वाक्य बोलले त्याच्यावर पण बऱ्याच जणांच्या टीका येतील की ह्या का एवढा आरोपीची बाजू घेतात. मला एवढंच म्हणायचंय की बऱ्याच खोट्या केसेसमध्ये पण आरोपी आज भरडला जातोय आणि हा फॅक्ट आहे. अतिशय महत्त्वाचा मुद्दा तुम्ही या निमित्तानं अधोरेखित केला आणि याची सुद्धा काळजी समाज म्हणून आपण प्रत्येकानं घेणं गरजेचं आहे. कारण हे कायदे जे खरंच पीडित आहेत, ज्यांच्यावर खराच अन्याय झाला, त्यांना संरक्षण देण्यासाठी किंवा त्यांना न्याय देण्यासाठी बनवलाय, ना की तुमच्या या सगळ्या खोडसाळपणासाठी किंवा तुमच्या वैयक्तिक कुठल्या तरी रागाचं कुठेतरी उट्ट काढण्यासाठी हे नाही आहेत. याचं भान ठेवायला हवं. तुम्ही सगळ्याचाच वेळ वाया घालवताय, अगदी तुमचाही वेळ वाया घालवताय, तुम्ही कोर्टचाही वेळ वाया घालवताय, एका व्यवस्थेला तुम्ही नाहक बदनाम करताय. त्यामुळे याची कुठेतरी काळजी घेणं गरजेचं आहे. अर्थात आपण आता आपल्या भागाच्या शेवटाकडे येतोय. या भागामध्ये आपण अनेक विषयांवर, मुद्द्यांवर चर्चा केली. आपण हे समजून घेतलं की पॉक्सो नेमका आहे काय आणि त्याचा फायदा कशा पद्धतीनं होतो, त्याचे काही जे चुकीचे पण परिणाम आपण म्हणू शकतो ते पण कशा पद्धतीनं होतात, ह्या सगळ्या आपण बारीक सारीक गोष्टी समजून घेतल्या. पण जेव्हा वकील म्हणून तुम्ही ह्या गोष्टी हाताळता किंवा अशा केसेस बघत असता, तेव्हा तुम्हीही माणूसच आहात, हेही विसरून चालणार नाही. पण वकील आणि माणूस यामध्ये एक छोटीशी पुसट रेषा असते, त्याचं भान तुम्हाला ठेवावं लागतं. पण जेव्हा माणूस म्हणून तुम्ही या सगळ्याकडे बघत असता किंवा याचा विचार करत असता, तेव्हा तुम्ही नेमका काय सल्ला द्याल आणि काय आवाहन कराल समाजाला? येस, मला जे प्रेक्षक बघतात त्यांना एक महत्त्वाचं सांगायचं आहे. कारण वकील, जसं आता जुईली बोलली की वकील हा एक माणूस आहे आणि एक पुसटची रेषा आहे जी आमच्या करिअर मध्ये आणि आमच्या जे इमोशन्स आहेत त्याच्यामध्ये येते. आम्हाला इमोशन्स आणता येत नाही आमच्या प्रोफेशनमध्ये, हा एक महत्त्वाचा फॅक्टर आहे आमच्या प्रोफेशनमधला. पण जेव्हा मी माझे सिनियर आहेत त्यांच्यासोबत जेव्हा पॉक्सो केसेस आरोपींच्या बाजूने हँडल करते, तेव्हा थॉट प्रोसेस खूप वेगळी असते. कारण बऱ्याच केसेसमध्ये मी म्हटलं तसं फेक केसेस असतात आणि फेक म्हणजे आरोपीला चुकीच्या पद्धतीने गोवलेलं असतं. हल्लीच विधी सेवा प्राधिकरण मार्फत माझी 2 केसमध्ये पीडितेच्या बाजूने म्हणजे विक्टीमची वकील म्हणून माझी नियुक्ती झालेली आहे. आणि तेव्हा आता जेव्हा मी त्या केसेसचा विचार करते तेव्हा त्यातला फरक खूप वेगळा आहे असं म्हणायला हरकत नाही. मला तुम्हाला सगळ्यांना एकच आवाहन करायचं आहे, मुळातच तुम्हाला पोलिसांपर्यंत, कोर्टापर्यंत यावंच लागू नये यासाठी प्रयत्न करायचे. मग त्यासाठी काय करायला हवं? पालक आणि मुलांमधील संवाद वाढला पाहिजे. पालकांनी प्रत्येक ठिकाणी निर्णय घेताना मुलाच्या बाजूने निर्णय कसा घेता येईल, म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही तुमच्या मुलांना जर ट्युशन्स लावलेत, कशासाठी? तर अकॅडमिक मध्ये तो टॉपर होण्यासाठी. डान्स क्लासेसला घातलंय किंवा सिंगिंग क्लासेसला, तुम्ही त्याची आवड जपताय, पण त्यासोबतच तुम्ही त्यांना सेल्फ डिफेन्स क्लासेसला घाला, जरूर घाला.
कारण आज गरज आहे सेल्फ डिफेन्स शिकण्याची. गुड टच बॅड टच हा एक फॅक्टर येतो, तो पण पालकांनी शिकवला पाहिजे. कदाचित तो आपण नेक्स्ट एपिसोडमध्ये डेफिनेटली बोलू. जास्त एलॅबोरेटली घेऊ की पालकांनी काय केलं पाहिजे. पण मला सगळ्यांना आव्हान करायचंय, जर तुम्हाला अशी घटना दिसते की असं तुमच्या काहीतरी आजूबाजूला घडतंय, तर प्लीज त्याला लाईटली घेऊ नका. ते लहान बालक आहे, ते बोलू शकत नाही किंवा ते व्यक्त होऊ शकत नाही की माझ्यासोबत काय घडतंय. तर अशावेळी आपण जी सज्ञान लोक आहोत त्यांनी खरंच पाऊल उचलणं गरजेचं आहे. तेव्हाच कुठेतरी हे अत्याचार थांबतील. तुम्ही एखाद्या अत्याचार करणाऱ्याला जर एकदा जर बाय केलं, म्हणजे बोललात की ठीक आहे असू दे, तुझ्याकडनं एकदा घडलं, परत घडू देऊ नका, असं तुम्ही जर समज देत असाल आपल्या समाजात हे घडतंय, पण तो आज ना उद्या त्याच्यातला जो राक्षस आहे तो जागा होणार. कारण ती एक विकृती आहे आणि ती बाहेर पडतेच. आज एक मुलगा बळी पडलाय, पुढे उद्या दुसरी मुलगी बळी पडलीये, असं तो बऱ्याच लहान बालकांना बळी पाडू शकतो. त्यामुळे त्याला योग्य वेळी रोखणं गरजेचं आहे. तुम्हाला सगळ्यांना एकच सांगेन, तुम्ही सगळ्यांनी सतर्क राहा, जागरूक राहा आणि जर अशी घटना घडत असेल तर त्याला वाचा फोडा. अतिशय महत्त्वाचे मुद्दे आणि महत्त्वाचं आवाहन तुम्ही या निमित्तानं केलंय. जसं तुम्ही म्हटलात की सतर्क राहणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबरीनं अन्यायाला वाचा फोडणं सुद्धा गरजेचं आहे. आणि हाच पॉक्सो कायदा त्यासाठीच बनलाय, याची आपण सगळ्यांनी जाणीव ठेवली पाहिजे, त्याचा योग्य वापर सुद्धा केला पाहिजे. तरच समाज म्हणून आपण समृद्ध होऊ शकतो आणि अशा गुन्ह्यांना कुठेतरी आळा बसू शकतो. जी नुकतीच उमलणारी फुलं असतील ती कुस्करण्याआधीच आपण त्यांना रोख लावू शकतो. हा महत्त्वाचा संदेश या निमित्तानं आपल्याला मिळतोय. तर आजच्या भागात आपल्यासोबत होत्या कायदेतज्ञ ॲडव्होकेट प्रणिता कोटकर राऊळ मॅडम. धन्यवाद मॅडम, तुम्ही आलात, आमच्याशी अत्यंत महत्त्वाच्या कायद्यावर संवाद साधलात, महत्त्वाची माहिती आमच्या प्रेक्षकांना दिला, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. पण आता आपण इथंच थांबणार नाही आहोत. आता आपण दर सोमवारी भेटणार आहोत कायद्याची भाषा या कोकण 7 लाईव्हच्या विशेष कार्यक्रमाअंतर्गत आणि अशा महत्त्वाच्या कायद्याविषयी आपण सतत माहिती जाणून घेणार आहोत. जसं आता आपण म्हटलं की आपण पॉक्सोची एक बाजू समजून घेतली, पण त्यातलाच पुढचा जो भाग आहे म्हणजे उद्याच्या एपिसोडमध्ये, पुढच्या एपिसोडमध्ये आपण तो पाहणार आहोत. तो म्हणजे या सगळ्यामध्ये पालक आणि जी मुलं असतील त्यांचं बॉन्डिंग कसं असायला हवं, पालकांची या सगळ्यामध्ये भूमिका किती महत्त्वाची असतील आणि गुन्हे घडूच नये म्हणून पालकांनी कसं सतर्क राहिलं पाहिजे, या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. त्यामुळे कायद्याची भाषा या विशेष कार्यक्रमात आता आपण इथंच थांबतोय. तुम्ही पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.